यानंतरची बातमी आहे, कंगना रणावत आणि शिवसेना यांच्यातला जो वाद आहे तो मात्र काही केल्या शमण्याचं नाव घेत नाहीये. दोन्ही बाजूंनी एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान किंवा एकमेकांना कोंडीत पकडण्याची रणनीती आखली जाते. मुंबईतून हिमाचल प्रदेशमध्ये स्वगृही परतलेल्या कंगनाच्या ट्विटची मालिका अजूनही सुरू आहे. सुशांतची हत्या करणारे आणि मूवी माफियांचा मी पर्दाफाश केला एवढाच माझा गुन्हा असल्याचं सांगत कंगनानं पुन्हा एकदा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय. त्यावेळी कंगनानं आदित्य ठाकरेंचं सुद्धा नाव पुढे केलंय. कंगनानं या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण बघतोय. कंगना आपल्या ट्विटमध्ये म्हणते, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची हीच मूळ समस्या आहे की मी मूवी माफिया सुशांत सिंगचे हत्यारे आणि त्यांचं ड्रग्ज रॅकेट यांचा पर्दाफाश केला. ज्यांच्या सोबत त्यांचा प्रिय मुलगा आदित्य ठाकरे फिरत असतो हाच माझा मोठा गुन्हा आहे. त्यामुळे ते मला मॅनेज करू पाहत आहेत पण बघू कोण कुणाला फिक्स करतं ते, असा इशारा सुद्धा कंगनानं उद्धव ठाकरेंना दिला. शिखा धारीवाल आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शिखा, कंगना का ट्वीट का सिलसिला अभी भी शुरू है? जी बिल्कुल, देखिए कंगना वापस लौट गई है और वापस लौटने के बाद कंगना ने फिर से एक बहुत बड़ा आरोप लगाते हुए एक बहुत बड़ी बात ट्विटर पर कही है. कंगना का कहना है कि जिस तरीके से वो मूवी माफिया और जो सुशांत का मर्डर करने वाले लोग थे उनका खुलासा कर रही है, ड्रग्स से रिलेटेड मूवी माफियाओं का खुलासा कर रही है, इसकी वजह से ही जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री हैं उद्धव ठाकरे उनको परेशानी हो रही है. क्योंकि जो उद्धव ठाकरे के जो बेटे आदित्य ठाकरे वो भी कहीं ना कहीं, कंगना ने आरोप लगाया है कि वो भी कहीं ना कहीं ड्रग्स रैकेट से जुड़े हुए हैं और बॉलीवुड के इन तमाम लोगों की पार्टियों में शामिल होते थे, जिसकी वजह से, क्योंकि वो इन सब लोगों का भंडाफोड़ कर रही है जिसकी वजह से महाराष्ट्र सरकार को परेशानी हो रही है. जाहिर तौर पर ये कंगना रनौत ने एक निशाना साधा है. और धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये परतलेल्या कंगना रणावत हिनं काही आरोप केले, पुन्हा एकदा मुंबईची पाकव्याप्त काश्मीरशी तुलना केली, त्यानंतर शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी तिला कसं उत्तर दिलंय जाणून घेऊयात. आमचं त्यांच्याशी वैयक्तिक कुठलंही भांडण नाही, परंतु या मुंबईवरती जर कोण टीका करत असेल, मुंबईच्या बाबतीत कोण वाईट बोलत असेल, तर ते ऐकून देखील घेणं हे आमच्यासाठी योग्य नाही. आणि म्हणून कंगना रणावत हा विषय शिवसेनेचा नसून हा मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या ज्यांचं प्रेम मुंबईवर आणि महाराष्ट्रावर आहे त्यांचा आहे. या सगळ्या बातम्यांसोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत.